मुंबई बँकेमध्ये नियमबाह्य नोकर भरती आणि तिथल्या अनधिकृत बांधकामाबद्दल जी 24 तासनं प्रश्न उपस्थित केले होते. याच मुद्द्यावरून नाबार्डनं देखील बँकेच्या कारभारावर ताशेरे ओढलेत. मुंबई बँकेची फोर्ट इथली मुख्यालयाची ही इमारत हेरिटेज आहे, त्यामुळे इमारतीत फेरबदल करताना विविध यंत्रणांच्या परवानगीची गरज असते. हे माहिती असतानाही मुंबई बँकेनं टेरेसवर 30 फूट बाय 15 फूट इतक्या आकाराची अनधिकृत कॉन्फरन्स रूम बांधली, जी मुंबई महापालिकेनं नोटीस दिल्यानंतर पाडून टाकली. या अनधिकृत बांधकामावर केलेल्या 22 लाख रुपयांच्या खर्चावरून नाबार्डनं बँकेवर ताशेरे ओढलेत. 3 लाखांच्यावर काम असेल तर टेंडर काढावं लागतं, म्हणून बँकेनं या कामाचे विविध भाग केल्याचं नाबार्डनं म्हटलंय. भिंतीचे वेगळे, टाईल्सचे वेगळे, छताचे वेगळे असे कामाचे भाग करून ते टेंडर न काढता दिलं गेल्याचं नाबार्डनं म्हटलंय. शिवसेनेनं या प्रकरणी सहकार कायदा कलम 83 अंतर्गत चौकशीची मागणी करत नुकसानीची जबाबदारी निश्चित करण्याची मागणी केली आहे. मुंबई बँकेनं नोकर भरतीतही बराच घोळ घातल्याचं जी 24 तासनं समोर आणलं होतं, ज्यामध्ये बँकेच्या पदाधिकाऱ्यांनी आपले नातेवाईक आणि सगळे सोयऱ्यांची सोय लावण्याकरता पात्र उमेदवारांना चक्कट डावललं होतं. नाबार्डनंही या भरती प्रक्रियेत बँकेनं कुठलीही पारदर्शकता बाळगली नसल्याचे ताशेरे ओढलेत. भरती प्रक्रियेत पदाधिकाऱ्यांच्या झालेल्या हस्तक्षेपावरही बरेच प्रश्नचिन्ह नाबार्डनं उपस्थित केले. या अवैध नोकर भरती प्रकरणी शिवसेनेनं यापूर्वीच हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केली आहे. ह्या सर्व प्रकरणाची चौकशी सहकार कायदा 83 अंतर्गत ह्याची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर लायबिलिटी फिक्स केली पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांचं संचालक पद रद्द कसं होईल यासाठी मी सहकार आयुक्त तसेच सरकारकडे या प्रकरणाची पत्रव्यवहार करणार. म्हणजे अनधिकृत नोकर भरती त्या ठिकाणी करण्यात आली. खरं म्हणजे नाबार्डने त्यांच्या रिपोर्टमध्ये असं म्हटलेलं आहे की स्पष्टपणे बायलॉजचं उल्लंघन या नोकर भरतीच्या प्रक्रियेमध्ये करण्यात आले. बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकरांनी मात्र अनधिकृत बांधकामांचा विषय आता आपल्यासाठी संपल्याचं सांगत इतर मुद्द्यांवर नाबार्डला पूर्तता अहवाल देणार असल्याचं सांगितलंय. ते जे काही परवानगी मिळाली नव्हती ते बांधकाम निष्कासित करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे तो विषय संपलेला आहे. नाबार्डचा चौकशी अहवाल मुंबई बँक कारभारातल्या त्रुटी तर दाखवतोच, शिवाय इथल्या व्यवहारांमध्ये पदाधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करून कसा घोळ केलाय हेही दाखवतो. नाबार्डने आपल्या रिपोर्टमध्ये मुंबई बँकेच्या गलथान कारभाराची लखतरे विशेवर टांगली असली तरी या पदाधिकाऱ्यांना मात्र याचं काहीच वाटत नाही, कारण काही केलं तरी वरून क्लीन चिट मिळते याची पुरेपूर खात्री यांना झाली आहे. व्हिडिओ चॅनल दिलीप शिंदेसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.